हाय फ्रेंड्स, काय दिसतंय स्क्रीनमध्ये? एक छोटीशी काहीतरी दोरी टाईप दिसतंय. आता मी जवळून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल की हे काय आहे. दिसतंय? चेन. ओळखलं का? चेन म्हणजे साखळी, आणि ही क्रोशाची साखळी आहे. अगदी बेसिक स्टिच आहे. आपण बेसिक स्टिचच्या सिरीजमधला हा व्हिडिओ करतोय आणि ह्याच्यात आपण आधी मटेरियल बघू काय काय लागणार आहे. कात्री, सुई, आणि सुई आहे माझी 3.5 mm, आणि हा दोरा यान लोकर काय तुम्ही जे घ्याल ते हा वर्धमानचा आहे. तर तुम्ही ही सुई थोडी बारीक घेतली तर या साखळ्या घट्ट येतील. साखळ्या अजून घट्ट करण्यासाठी काय करू शकतो, टेन्शन हाताचं वाढवलं की घट्ट येतात. पण आपण जनरली साखळ्या या बेससाठी म्हणून वापरतो. ह्याच्यात पुढे आपल्याला पॅटर्न सुरू करायचा असतो. त्यामुळे मी या अशा मीडियम टेन्शनमधल्या किंवा खूप घट्ट नाही आणि खूप लूज नाही अशा साखळ्या प्रिफर करते. कारण ह्याच्यात आपल्याला पुढे पॅटर्न चढवायचा, म्हणजे ह्याच्यात पुढे आपल्याला टाके घालायचे असतात. म्हणून मी 20 साखळ्या घातल्या आहेत. हे स्वॅच म्हणजे आपण हे मॉडेल करून ठेवतो ना, एक नमुना पदार्थ करून ठेवणे किंवा एक नमुना घरात करून ठेवणे, त्यासाठी मी हे शिकवते. आणि हे अगदी बिगिनर सिरीजमधलं आहे. जसं कुठल्याही गोष्टीची आपण सुरुवात श्री गणेशानी करतो, तसं क्रोशामध्ये स्लिप नॉटनी आपण स्टार्ट करतो. म्हणजे ह्या सुईवरचा पहिला टाका कुठला असेल त्याला म्हणायचं. आणि त्याला हे सगळे म्हणतात स्लिप नॉट, आणि मी म्हणते श्री गणेशा, कारण माझी करण्याची पद्धत तशीच आहे. स्लोली दाखवते, तुम्ही स्लोली लक्ष देऊन बघा. मी दाखवते स्लोली, तुम्ही लक्ष देऊन बघा. हा लूज एंड आहे आणि हा वर्किंग एंड आहे, आणि मी त्याचा श्री करणार आहे, अर्धा श्री. आणि या गोलातून, हा जो गोल बनलाय त्या गोलातून हा दोरा बाहेर काढायचा आणि जो लूज एंड आहे त्याने घट्ट करायचा. ह्याला म्हणायचं स्लिप नॉट. एकदा जस्ट दाखवते, न बोलता दाखवते, बघून समजण्याचा प्रयत्न करा. आपली स्लिप नॉट नीट झाली आहे हे कसं कळतं? दोन्ही जर दोरे ओढले तर ही गाठ सुटते. एवढी सिंपल आहे. श्री गणेशा. ह्याच्यामध्ये सुई घालायची. हा आपला पहिला टाका सुईवर बनला. आता इथून सुरू करायचं. अगदी बेसिक मध्ये सांगायचं तर मी बॉबिनला कसं लावतात दोरा, तसा हा दोरा मी करंगळीत, हा वर्किंग थ्रेड आहे इथे, हा याला कनेक्टेड आहे, हा मी करंगळीत घालते आणि एक वेढा पहिल्या बोटावर देते आणि सुरू करायचं. काही जण, म्हणजे अगदी काही जण कशाला, आईच माझी फक्त सगळे वेढे असे बोटावरती घेऊन ती करते. एक लागेल तसं एक सोडत जायचं. माझी ही पद्धत आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने करू शकता. कमी जास्त टेन्शन आपल्या या बोटावर असतं. हे जे माझं आत्ता बोट हल्लं, टेन्शन या विषयावर मी नक्की नंतर एक व्हिडिओज करेन, म्हणजे मला काय म्हणायचं हे कळेल. पण आत्ता आपण स्लिप नॉट बघितली आणि आता आपण साखळी बघतोय. काय केलं कळतंय? हा पहिला जो टाका आहे, दोरा सुईमध्ये वेढा घेतला आणि ह्या सुईच्या नाकाने तो ह्या वेढ्यातून बाहेर काढला. ही एक साखळी इथे बनली.
पुन्हा वेढा घेतला, दुसरी साखळी बनली, तिसरी साखळी बनली. कोणाची पद्धत कशी असते, ते सुई फिरवतात, अशी सुई फिरवून घेतात, सुई फिरवायची अशी. आपले सगळी हात आणि सगळी बोटं ह्याच्यासाठी कामाला लावायची. थोडंसं खालून दाखवते सुई फिरवताना. मी इथे सुई जिथे धरते हा पार्ट मला फिरवायला इझी जातो, तो मी असा फिरवते, असं करते. अख्खी सुई न फिरवता फक्त सुईचा नाक फिरवून थोडं खालून दाखवलं तर सगळे मोमेंट्स तुम्हाला कळतील. तुम्हाला जसं सोयीचं आहे, तुमच्या हातात जे बसलेलं आहे ते करा. मी जे दाखवते ते नीट बघा. आपल्याला साखळी करायची. ही साखळी दिसली तुम्हाला छान? कशाही पद्धतीने केली तरी सेमच येणार आहे. ठीक आहे, हात फिरवा, बोट फिरवा, नाही तर सुई फिरवा. असं करून करा किंवा नुसतं असं करून करा, शेवटी साखळी ती साखळीच. ठीक आहे, हा एंडलेस आहे, किती पण साखळ्या करू शकता. आपण जर म्हटलं की मला 10 टाक्यांनी 50 टाक्यांनी सुरुवात करायची, 50 खांबांनी, पण खांब घालायला बेसला आपल्याला साखळ्याच बनवायला लागतात. तर या अशा साखळीची ही सुरुवात आहे. स्लिप नॉट आणि चेन आपण आज शिकलेलो आहोत. बंद करताना काय करणार मी, इथून सुईतून धागा काढणार, हा धागा कट करून घेणार आणि पहिला टाका तो घट्ट करून घेणार आणि आपली साखळी बनली. ओके, एक रिव्हिजन म्हणून तुम्हाला स्लिप नॉट दाखवते. हा लूज एंड आहे, हा वर्किंग एंड आहे. श्री गणेशाय नमः. हे सोडण्यासाठी फक्त दोन्ही धागे ओढले की हे सुटेल. अशाच सुंदर व्हिडिओज बघण्यासाठी आणि क्रोशा शिकण्यासाठी अथपासून इथपर्यंत क्रोशे आणि क्रिएशनला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि जे जे तुमचे क्रोशे करणारे फ्रेंड्स आहेत त्या सगळ्यांबरोबर शेअर करा. हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक. आज आपण बेसिक स्टिच लायब्ररीमधला पुढचा टाका शिकणार आहोत, चेन आणि सिंगल क्रोशे. ह्या 2 टाक्यांनंतर आपण आज हाफ डबल क्रोशा शिकणार आहोत. त्यासाठी आपण लोकर घेऊया, कात्री आणि 3.5 नंबरची सुई घेतलेली आहे. स्लिप नॉटनी सुरू करायचं. क्रोशेचा श्री गणेश. मी 20 चेन्स घालणार आहे. 1 2 20 आणि आता ह्या 20 चेन्सवर मी तुम्हाला हाफ डबल क्रोशा दाखवते. 20व्या चेनमध्ये काम करायचं असेल तर मी 1 चेन पुढे घालून घेणार आहे आणि आता मी हाफ डबलला सुरू करणार, हाफ डबल क्रोशेला. सुईवर वेढा घेतला,
पहिले चेन 21वी चेन सोडून 20व्या चेनमध्ये सुई आतमध्ये घालून दोरा ओढून घेतला. माझ्या सुईवर 3 धागे आहेत, 3 वेढे आहेत आणि त्या तिन्ही वेढ्यांमधून मी एकदम सुई बाहेर काढली. हा एक हाफ डबल क्रोशा झाला. सुईवर वेढा घेतला. आता मी पुढच्या चेनमध्ये जाते. पुढच्या चेनमध्ये इन्सर्ट केला, धागा ओढून घेतला आणि वेढा घेऊन सगळ्यात वेढ्यांमधनं दोरा बाहेर काढला. पुन्हा एकदा दाखवते. हाफ डबल क्रोशा बनत चाललाय. अशा चेन्स घालून घेतलेल्या आहेत. या सगळ्या चेनवर आपण हाफ डबल क्रोशा घालायचा आहे. या चेनला आपण फाउंडेशन चेन पण म्हणतो. कोणत्याही प्रोजेक्टची स्टार्ट करताना आपण चेन्स घालून त्याच्यावर प्रोजेक्ट सुरू करतो. पुन्हा एकदा स्लोली दाखवते. एक वेढा घेतला, चेनमध्ये इन्सर्ट करून 3 टाके तिन्ही वेढ्यातून एकदम सुई बाहेर काढली. त्याला हाफ डबल क्रोशा म्हणायचा. ओळीच्या शेवटी आलेली आहे. एकच चेन राहिली आहे. त्या चेनमध्ये सुद्धा इन्सर्ट करून कंप्लीट करते आणि आपले हाफ डबल क्रोशा पूर्ण 20 टाक्यांमध्ये करून झालेला आहे. एक चेन घालते आणि प्रोजेक्ट टर्न करते. जर मला याच्यावरती अजून हाफ डबल क्रोशा करायचे असेल तर मी पुन्हा सेमच करणार. आणि असं तुमचं प्रोजेक्ट जेवढं असेल त्याप्रमाणे तुम्ही करत राहू शकता. असे विविध टाके, कोस्टर्स, पर्सेस, बॅग्स तुम्हाला जर शिकायच्या असतील, स्वतः करून बघायच्या असतील, क्रोशे आणि क्रिएशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या क्रोशे करणाऱ्या फ्रेंड्स, रिलेटिव्स, मावशी, आत्या, काकू यांच्याबरोबर नक्की शेअर करा. हाय, हॅलो, नमस्ते. बेसिक स्टिच लायब्ररीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
बेसिक स्टिचेसमध्ये आपण आत्तापर्यंत स्लिप नॉट, फिलर स्टिच जो कॉमनली यूज केला जातो, डबल क्रोशे हा आपण बघणार आहोत. साहित्य लागणारे: लोकर, सुई 3.5 mm ची सुई आणि कात्री. चला सुरू करूया. ॲज युजल लेट्स बिगिन विथ स्लिप नॉट. क्रोशाचा श्री गणेशा. श्री करायचा. याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळेल. आय बटनवर लिंक देणारच आहे, तिथेही बघा. सुईवर स्लिप नॉट करून दोरा लॉक केलाय. 20 चेन्स घालणार आहे. अठरा, 19, 20. आणि ह्या फाउंडेशन चेन्स आपण म्हणू शकतो. याच्यावरती मी डबल क्रोशा सुरू करणार. ओळीला मी 20 डबल क्रोशा घालणार. बरोबर, 20 बेसिकला फाउंडेशनच्या 20 चेन्स आहेत, म्हणजे 20 डबल क्रोशा. पण त्या सुरू करण्यासाठी मला पहिला जो टाका सुरू करायचा आहे त्याच्यासाठी मी 2 चेन्स एक्स्ट्रा घालेन. म्हणजे माझ्या हातामध्ये 22 फाउंडेशन चेन्स आहेत. 21, 22 बरोबर. आणि ह्या 20व्या चेनपासनं मी सुरुवात करणार. डबल क्रोशासाठी सुईवर एक वेढा घ्यायचा. 20व्या चेनमध्ये, म्हणजे चेन बेसला फाउंडेशनला जी चेन आहे त्या चेनमध्ये सुई इन्सर्ट करून वेढा घेऊन पुन्हा बाहेर यायचं. माझ्या सुईवर 3 टाके आहेत, दिसतात. मी वेढा घेऊन 3चे 2 टाके केले आणि 2चा 1 केला. जर पहिल्या 2 साखळ्या इथल्या सोडल्या तरी हे जो खांब बनलेला आहे याला आपण खांब म्हणतो, त्याला डबल क्रोशे म्हणतात इंग्लिश. पुन्हा दाखवते. पुढच्या चेनमध्ये मी सुईवर वेढा दिला. फाउंडेशनच्या बेसच्या चेनमध्ये सुई इन्सर्ट करून पुन्हा वेढा घेऊन सुई बाहेर काढली. सुईवर 3 टाके आहेत. 3चे 2, 2चा 1. परत दाखवते. वेढा घेऊन बेसच्या चेनमधनं पुन्हा एक धागा सुईवर घेतला. 3चा 2, 2चा 1. असे मी 20 डबल क्रोशे करणार. 3चा 2, 2चा 1. आय बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पूर्ण डबल क्रोशापासून एक प्रोजेक्ट बनवलं आहे. खरं तुम्ही खूप काही बनवू शकता. त्यातलं मी पर्स बनवली आहे, फक्त डबल क्रोशा, ओनली डबल क्रोशा घातलेत आणि एक पर्स बनवली आहे. इतकी सुंदर झाली आहे, म्हणजे खरं एकाच टाक्यापासून झाली आहे असा विश्वास सुद्धा बसत नाही. लिंक देते आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. ओळीच्या शेवटी पूर्ण सगळ्या टाक्यांमध्ये डबल क्रोशा घालून मग भेटूया.
एक शेवटचा टाका राहिला आहे, तो कंप्लीट करते. मी जर पूर्ण डबल क्रोशाने अशी मोठी पट्टी करायची ठरवली तर मला हे प्रोजेक्ट टर्न करावं लागेल आणि ह्या साईडनी पुन्हा काम करावं लागेल. मग ते कसं करायचं तर 2 साखळ्या घालून घ्यायला लागतात, म्हणजे प्रोजेक्ट टर्न करून पहिल्या टाक ह्या शेवटचा जो टाका आहे ह्या ओळीचा त्याच्या बरोबर वरती सुई इन्सर्ट करायची आणि परत सुईवर 3 टाके आले, 3चा 2, 2चा 1 करायचा. काय असतं खरं क्रोशा म्हणजे 2 खांब 2 साखळ्या, 1 खांब 1 साखळी, नुसत्या साखळ्या आणि खांब असं असतात. जसं घर म्हणजे नुसत्या 4 भिंती नाहीत, तसं क्रोशामध्ये जेव्हा आपण क्रिएटिव्हिटी ॲड करतो तेव्हा त्यापासून खूप सुंदर प्रोडक्ट्स बनायला सुरुवात होते. असेच छान प्रोडक्ट्स बनवण्यासाठी क्रोशे आणि क्रिएशन या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बेसिक स्टिचपासून सुंदर प्रोडक्ट्स बनवायला शिका. राणी कलरची पर्स मी जी बनवली आहे त्याचा फोटो दाखवते आहे. पूर्ण एकाच टाक्यापासून बनवली आहे. आय बटनवर त्याची लिंकही दिसेल. कीप क्रिएटिंग. हॅपी क्रोशेटिंग. सायनिंग ऑफ मीनल. बाय बाय. Subscribe, like, share for such beautiful content. Thank you.